नेहमी आपण हॉटेलला जातो, तिथं पाहतो आपण मेनू कार्डमध्ये इंडियन ब्रेड्स राहतात. त्याच्यामध्ये एक कुलचा नावाचा असतो प्रकार, तो आपल्याला आज बनवायचा आहे. मी तुम्हाला शिकवते ते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप मैदा, त्यात लागणार आहे आपल्याला बेकिंग पावडर, थोडंसं मीठ स्वादानुसार, 1 छोटा चम्मच साखर, 2 मोठे चम्मच दही, थोडीशी तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यात लागणार आहे आपल्याला बटर, आपल्याला कोटिंगसाठी थोडंसं तेल लागणार आहे, त्यात आपल्याला लागणार आहे थोडंसं पाणी. आता आपण मोठा एक बाउल घेतले, त्याच्यामध्ये जो मैदा काढलेला होता 1 कप ते घ्यायचा. त्याच्यामध्ये 1 छोटा चम्मच बेकिंग पावडर, 1 छोटा चम्मच मीठ स्वादानुसार, 1 छोटा चम्मच साखर आणि 2 मोठे चम्मच दही. दही यासाठी आपण घेतो की आपण इस्टने यूज करत आहे, त्याऐवजी आपण दही घेतलेलं आहे. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि जसं पाणी लागेल त्या हिशोबाने पाणी घालायचं. आपल्याला जास्त पातळ पण नाही, असं घट्ट आपण पोळीचं मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं. ते आपण हळूसकन थोडं पाणी टाकतोय त्याच्यात, असं छानसं मळून घ्यायचं. याला घट्टच लागतं पीठ व्यवस्थित. आपण पंजाबला अगर गेले ना तर तिथं असं रस्त्यावर छोले कुलचे नेहमी भेटतात. तोच कुलचा मी तुम्हाला शिकवते. हे पहा, आपलं पीठ हे मळलं गेलं आहे. आपण तेल जे काढलेलं होतं त्याला असं थोडंसं वरतून असं कोटिंग करून आपल्याला 1 तास असं झाकून ठेवायचं आहे. आता 1 तासासाठी हे पेपर असं लावून, कारण त्याच्यामध्ये अशी हवा नाही जायला पाहिजे, हे छान असं पेपर लावले गेले की त्याच्यावर एक डिश झाकून आपल्याला 1 तासभर ठेवायचं आहे. 1 तास आपलं झालेलं आहे. आता अशा प्रकारे आपला डो दिसतो. हे तयार झालेलं आहे, जाळी पण चांगली आलेली आहे व्यवस्थित, आणि त्याला असं व्यवस्थित मळून घेऊ आपण. काही सुंदर जाळी आलेली आहे, असं खेचलं तरी मस्त असं व्हायला पाहिजे. हे तसं थोडंसं ऑइलचं हात लावायचं आणि एकदम व्यवस्थित चिकन करायचं त्याला. आता असं व्यवस्थित याचे असे आपण 3 भाग करून घेऊ. 3 गोळे तयार, आपल्याला 3 कुलचे होईल याच्यात. हे आपले 3 गोळे रेडी आहे. तोपर्यंत आपण गॅसवर तवा गरम करायला ठेवू, मग हे लाटायला घेऊ आपण. आता मी गॅस चालू करते, त्याच्यावर आपण तवा ठेवूया. तवा गरम होता तोपर्यंत आपण कुलचा लाटून घेऊ. हे मी बारीकवर केलेलं आहे. आपण आता असं थोडंसं मैदा लावून घ्यायचा खाली, त्याच्यावर हा गोळा आपण केलेला आहे तो लावायचा, व्यवस्थित असं दाबून द्यायचं. जोपर्यंत होतो तोपर्यंत हातानेच करायचं, नंतर मग लाटण्याने करायचं. आता मी लाटणं घेते, असं हलक्या हाताने व्यवस्थित चारी बाजूने व्यवस्थित लाटून घ्यायचं. थोडं जाडच करायचं, खूप पातळ पण नको. हे आपलं लाटणं झालेलं आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी लावूया, कारण आपल्याला त्याच्यावर तीळ लावायची, तीळ आणि कोथिंबीर. असं थोडं हलक्या हाताने चारी बाजूने असं पाणी लावायचं. ही व्हाईट जे तीळ आहे ना ती अशी थोडी व्यवस्थित लावायची, असं छानपैकी चारी बाजूनी अशी लावून टाकायची. आणि बारीक केलेली कोथिंबीर, आपल्याकडे जर काळी तीळ असेल तर ती पण घेऊ शकतात थोडी, जरुरी नाही, तसं टेस्टमध्ये काही फरक पडत नाही. आणि असं लाटण्याने व्यवस्थित दाबून द्यायची तीळ आणि कोथिंबीर. हे आता लाटून झालेलं आहे. आपण तवा गरम ठेवलेला आहे त्याच्यावर आपण हे टाकूया. असं व्यवस्थित तव्यावर टाकायचं, बारीक आचेवरच होऊ द्यायचं व्यवस्थित. त्याला जास्त लाल पण नको व्हायला. मग आपण बघू खालचा भाग झालेला आहे का, त्याला व्यवस्थित पलटून असं बघून घेतो. झालं आहे, छान झालं आहे व्यवस्थित. आपण पलटवलं तेव्हा भाग चिटकला नाही ना तर समजायचं की होऊन गेलेलं आहे. आपण आता त्याला बटर लावू चारी बाजूने थोडं. आता परत त्याला एकदा पलटवते. या बाजूने पण असं बटर लावून द्यायचं. त्याला असं उगून आलं की समजायचं एकदम छानपैकी होतोय आपला कुलचा. बघून घेऊ आपण दुसऱ्या साईडचाही भाग व्यवस्थित झालं आहे का. झालं एकदम व्यवस्थित. हा आपला कुलचा रेस्टॉरंटसारखा झालेला आहे. आपण याला छोले भाजी पनीर भाजी बरोबर बी खाऊ शकतो.